टोटल नी रिप्लेसमेंटची जी सर्जरी आहे त्यामध्ये आपण नेमकं काय करतो, तर पेशंटचा जो सांधा असतो गुडघ्याचा, त्याच्या मांडीचं हाड, नडगीचं हाड आणि त्याच्यावर असलेली गुळगुळीत खुर्च्या ह्यामुळे बनलेला तो सांधा आहे. तर आपण नी रिप्लेसमेंटच्या ऑपरेशनमध्ये ती खराब झालेली जी खुर्च्या असते, वयोमानानुसार पेशंटच्या खुर्चेवरची जी झीज असते, त्यामुळे त्या घर्षणामुळं पेशंटला वेदना होतात. तर नी रिप्लेसमेंटच्या ऑपरेशनमध्ये ती खुर्च्या आपण गुडघ्याच्या मांडीच्या हाडावरची आणि नडगीच्या हाडावरची दोन्ही खुर्च्या ती इन्स्ट्रुमेंटच्या साहाय्याने आणि सर्जनच्या एक्सपिरियन्सनी परफेक्ट शेपमध्ये बदलतो आणि त्याच्यावरती मग आपण आर्टिफिशियल जो जॉईंट आहे, जो टायटॅनियम धातूचा बनलेला असतो, तो नडगीच्या हाडावर बसतो आणि त्याच्यावर हाय क्वालिटी प्लास्टिक असतं आणि मांडीच्या सांध्यावरती किंवा त्या सांध्याच्या शेवटी आपण एक कोबाल्ट क्रोम धातूचा किंवा वेगळ्या धातूचा सांधा जो असतो तो परफेक्ट प्रमाणे त्या सांध्याला बसवतो. आणि सध्या मेजॉरिटी ऑफ द ऑपरेशन जी आहेत ती कन्व्हेन्शनल इन्स्ट्रुमेंटच्याद्वारे, सर्जनच्या एक्सपिरियन्सच्याद्वारे आपण बनवतो. असलेले सगळे लिगामेंट आपण शाबूत ठेवतो आणि मग तो सांधा पूर्ववत होतो आणि त्या पेशंटला जी झीज झाल्यामुळे वेदना आहेत त्या पूर्ण गायब होऊन तो नॉर्मल चालू फिरू शकतो. रोबोटिकच्या साहाय्याने आजकाल नी रिप्लेसमेंटची सर्जरी खूप पॉप्युलर झालेली आहे. तर ह्यामध्ये नेमकं काय केलं जातं, प्रत्येक माणसाच्या गुडघ्याच्या आणि खुब्याच्या सांध्याची रचना जी आहे त्यांच्यासाठी अगदी स्पेसिफिक असते. तर नवीन हे जे तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये पेशंटचा ऑपरेशनच्या आधी आम्ही एक CT स्कॅन करतो आणि तो CT स्कॅन कम्प्युटरमध्ये फीड केला जातो आणि ऑपरेशनच्या वेळी आपण पेशंटच्या स्पेसिफिक सांध्याची जी रचना आहे त्याला मॅच करण्यासाठी ह्या रोबोटिक तंत्रज्ञानाचा उपयोग करतो. तर त्यामध्ये आपल्याला परफेक्शन मिळतं, जखम जी आहे ती छोटी राहते, पेशंटची जी पोस्ट ऑपरेटिव्ह पेन आहे ते कमी राहतं आणि ज्याची रिकव्हरी आहे, ज्याला आपण रॅपिड रिकव्हरी म्हणतो, त्याप्रमाणे त्या पेशंटला कमी पेन होऊन तो रॅपिडली आपल्या नॉर्मल दैनंदिन जीवनाकडे वळू शकतो. बऱ्याच लोकांच्या मनात अशी भीती असते की रोबोटिक सर्जरी जेव्हा होते तेव्हा सर्जनचा काहीच रोल नसतो. पण रोबोटिक सर्जरीमध्ये फक्त रोबोची सहाय्यता घेतली जाते. ऑपरेशन हे पूर्णपणे सर्जन डिपेंडंटच आहे, सर्जनच्या हस्तेच होतं. रोबोटिकच्या मदतीने फक्त आपण पेशंटला ज्या प्लॅनप्रमाणे आपण ऑपरेशन करणार आहोत तो परफेक्टली एक्झिक्यूट करण्यात रोबोची मदत होते. रोबोटिकची जी सॉ आहे ती त्या मर्यादेच्या बाहेर सॉ कटला जाऊ देत नाही. त्याच्यामुळे आजूबाजूची लिगामेंट जी आहेत, रक्तवाहिन्या आहेत, त्यांना अजिबात इजा होत नाही आणि जो परफेक्ट प्लॅन आपण करू शकतो त्यामुळं लिगामेंट रिलीज जी आहे ती कमी लागते. त्यामुळं पेशंटला पेन कमी होतं, रक्तस्राव कमी होतो आणि रिकव्हरी पण रॅपिड होते. मेकोचा जो CT स्कॅन आहे त्या पेशंटचा स्पेसिफिक असतो. तो कम्प्युटरच्या मध्ये फीड केला असतो आणि ऑपरेशन थिएटरच्या वेळी मध्ये आम्ही त्या पेशंटची जी इंडिव्हिज्युअल ॲनाटॉमी आहे ती पण रोबोटमध्ये फीड करतो आणि प्री ऑपरेटिव्ह जो CT स्कॅन आहे तो आणि आम्ही ऑपरेशनच्या वेळेस जी भरलेली माहिती आहे त्या दोघांचं एकत्र मिलन होऊन तो आम्हाला नवीन पेशंटबद्दल माहिती मिळते. तर आम्ही पेशंटचा जो CT स्कॅन आहे तो बघून त्या पेशंटच्या ॲनाटॉमीला परफेक्ट बसेल असा सांधा आम्ही त्या CT स्कॅनच्या मदतीने पेशंटसाठी प्लॅन करतो. म्हणजे ऑपरेशन करायच्या आधीच आम्ही पेशंटचा जो सांध्याची साईज आहे ती सगळी प्लॅन केली जाते. पेशंटचे जे बोन कट्स आहेत ते परफेक्टली कसे घेतले जातील ते प्लॅन केले जातात. ह्यामध्ये आपण कन्व्हेन्शनल जे आपण मेकॅनिकल अलाइनमेंट प्रमाणे नी रिप्लेसमेंट करायचो त्याप्रमाणे सुद्धा करू शकतो किंवा त्याला आपण इंडिव्हिज्युअलाइज्ड प्लॅन जो आहे पेशंटसाठी, ज्याला किनेमॅटिक अलाइनमेंट म्हणतो आपण, तर किनेमॅटिक अलाइनमेंटप्रमाणे पण प्लॅन करू शकतो. सो किनेमॅटिक अलाइनमेंटमध्ये पेशंटची जी ॲनाटॉमी आहे तशीच्या तशी रिक्रिएट केली जाते. त्यामुळं लिगामेंट्सला अजिबात धक्का लागत नाही, रिकव्हरी रॅपिडली होते. आम्ही जास्त करून फंक्शनल अलाइनमेंट ही फिलॉसॉफी फॉलो करतो, ज्यामध्ये आम्ही पेशंटच्या ॲनाटॉमीच्या बरोबर मॅच करताना एक बाउंड्री ठेवतो की त्या बाउंड्रीच्या बाहेर गुडघ्याचा सांध्याची अलाइनमेंट बदलणार नाही. त्यामुळं सुद्धा पेशंटच्या रिकव्हरीमध्ये फरक पडतो आणि लाँग टर्म रिझल्ट्समध्ये प्रचंड फायदा होतो. जेव्हा आपण सर्जरी सुरू करतो, प्री प्लॅन आपला झालेला आहे, पेशंटचा CT स्कॅन बघून आपलं प्लॅनिंग पूर्ण झालं आहे. मग जेव्हा सर्जरी सुरू करतो सर्जन, तेव्हा ती पूर्वी आपण सॉ फ्री हँड वापरायचो, पण आता मेकोच्या साहाय्याने आपण ती जी सॉ आहे
ती परफेक्टली, ज्याला आपण हॅप्टिक गायडन्स म्हणतो, म्हणजे त्या बाउंड्रीजच्या बाहेर सॉचं ब्लेड जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं बोन एक्स्ट्रा कट होत नाही, रक्तवाहिन्यांना किंवा लिगामेंटला इजा होत नाही. तर आपण इथे बघू शकतो की फिमरच्या बोनचे जे कट आहेत ते रोबोटिक आर्मच्या साहाय्याने आपण रोबोटिक आर्म सर्जरीच्या आतमध्ये घेतो आणि तो रोबोटिक आर्म सर्जनच्या हातात असतो आणि सर्जन जेव्हा ती ब्लेड त्याला पॅरलल आणतो तेव्हा तो कट सेक्शनच्या बाहेर जाऊ शकत नाही आणि लिगामेंटला इजा होऊ शकत नाही. त्याच्यामुळे हा आर्म आपोआप सर्जरी करत नसून सर्जनच्या पूर्ण वेळ कंट्रोलमध्ये असतो, तरी पण परफेक्शन आणि प्रिसिजन एक्झिक्युशनमध्ये अतिशय मदत होते आणि आपल्याला त्या पेशंटची ॲनाटॉमी रिक्रिएट करता येते. मेकोच्या साहाय्याने पार्शल नी रिप्लेसमेंट जी आहे ती पण अतिशय सुलभ झालेली आहे. पार्शल नी रिप्लेसमेंटमध्ये आपण नेमकं काय करतो, समजा पेशंटचा पूर्ण सांधा झिजलेला नसेल तर फक्त जो झिजलेला भाग आहे त्या भागाचीच आपल्याला रिप्लेसमेंट करता येते. ह्या ऑपरेशनमध्ये पण पेशंटचा CT स्कॅन आधी कॉम्प्युटरमध्ये फीड केला जातो. ऑपरेशनमध्ये आपण पेशंटच्या बोनमधले पॉईंट्स कम्प्युटरला फीड करतो आणि त्या दोघांचं मॅचअप करून आपल्याला मेको असाच ऑपरेशनच्या आधीच असा प्लॅन देतो. पेशंटचा जो झिजलेला भाग आहे, नडगीचा वरचा भाग, त्याचप्रमाणे फिमरचा खालचा भाग, हा भाग अगदी प्रिसाइसली रिप्लेस करू शकतो आणि त्यामुळे पेशंटचं ऑपरेशन जे होतं त्यामध्ये सगळी लिगामेंट्स इंटॅक्ट राहतात. त्यामुळे पेशंटला बेनिफिट मिळतो असा की त्यांना जवळपास 90% सगळ्या ॲक्टिव्हिटीज नॉर्मली करता येतात आणि ह्या सांध्याचे निअरली 17 ते 18 वर्षाचे रिझल्ट्स उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये पेशंटला एक्सलंट फंक्शनल रिकव्हरी ज्याला म्हणतो ती करता येते.